तहवूर राणाचा आवाज आणि हाताच्या लेखनाचे नमुने मिळवा। विशेष एनआयए न्यायालयानं एनआयएला या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि मुंबईच्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी मुख्य सूत्रधार असलेला तहवूर राणा याची सध्या एनआयएत परवानगी झालेली आहे। एनआयए पोलीस कोठडी त्याला मिळालेली आहे आणि त्यामुळे एनआयएच्या कोठडीत तहवूर राणा याची कसून चौकशी केली जाते। एसपीएल एनआयए कोर्टानं स्पेशल एनआयए कोर्टानं राष्ट्रीय तपास यंत्रणेला 26/11चा मास्टरमाइंड तहवूर राणाचा आवाज आणि त्याच्या हाताच्या लेखनाचे नमुने, त्याच्या हस्ताक्षराचे नमुने मिळवण्याची परवानगी दिलेली आहे।